हॅलो मित्रांनो, मी देवेंद्र भालेराव भुसावळ, इंडियन कायरोप्रॅक्टर प्लस ऑस्टिओपॅथी नॅचरोथेरपिस्ट. माझ्याकडे एक लहान बाळ आलेलं आहे. त्याचं वय आता किती ताई आहे त्यांचं वय? बाळाचं 11 वर्षाचं आहे. आधी त्याला चालता फिरता येत नव्हतं. ते 4 सेटिंग झालेले आहेत आणि 4 सेटिंगमध्ये त्यांना बऱ्यापैकी आराम पडलेला आहे. तर आता त्यांची प्रॅक्टिससाठी सुरुवात करतो आहे. आता बघू काय सांगतं काय. भाऊ आधी कसं चालत होता? भाऊ चालताना कसं चालत होतो आधी? पहिला वाकडा वाकडा चालायचं आहे ना, आता चांगलं चालतो. त्याचे पाय लूज उचलले तर नरम उचलले, मला कडक होते. एक दोन तीन शाबाश. चल बेटा तसं. शाबाश. मोठे पाय पकडा. यस बरोबर. शाबाश. व्हेरी गुड बेटा. फायनली बरोबर. वा. ओके, कुठून बस. शाबाश. असं एक. ओके बेटा. ओके, थँक्यू. थँक्यू. चाल बा जरा. चाल चाल जर चाल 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 चाल. दादा आता हे डग किती कमी झाला? कमी झाला. आधी काय चालत होता? त्याला चालतं जमत नव्हतं. चालेल, थँक्यू. थँक्यू सो मच. बाय.